जय हरी. चला आज आपण बेसन बर्फी बनवूया. चला साहित्य लिहून घ्या. 1 वाटी बेसन पीठ आणि 1 वाटी साखर, काजू बदाम, खोबरा खीस, मगजच्या बिया आणि वेलची पूड. 1 वाटी साखर, त्यात 1 वाटी पाणी घालायचं आहे आणि 1 तारी पाक बनवून घ्यायचा. एक चमचा कलर टाकून घ्या. छान उकळी येऊ द्या. 1 तारी पाक झाला का बघून घ्या. त्यानंतर तो पाक एका भांड्यात काढून घ्या. एक वाटी पिठाला पाऊण वाटी तूप घ्या. त्यात 1 वाटी बेसन पीठ घाला. बेसन पिठाला खरपूस भाजून घ्या. जवळपास त्याला भाजायला 10 मिनिटं तरी लागतात. भाजून झाल्यानंतर त्यात 1 तारी पाक झालेला टाकून द्या. व्यवस्थित कालवल्यानंतर त्यात सुकामेवा घालून द्या. सुकामेवा टाकल्यानंतर 2 मिनिटं त्याला होऊ द्या. सारंग झाल्यानंतर डिशला तेल किंवा तूप लावून घ्या. त्याच्याने चिटकत नाही. डिशमध्ये टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित कापून घ्या.